हॅलो एव्हरीवन, वेलकम टू माय चॅनल. आज या व्हिडिओमध्ये मी कोट कॉलर ब्लाऊजची कटिंग आणि स्टिचिंग सांगणार आहे. तर त्याच्यासाठी मी हा पीस आणि अस्तर प्रेस करून घेतला आहे. अस्तर मी 4 फोल्डवर करून घेतला आहे आणि जी ओपन साईड आहे तिथून बॅक साईडसाठी अर्धा इंच एक्स्ट्रा घेऊनच मी अस्तर फोल्ड केले. फुल लेंथ तिथे 14 इंच आहे, तर प्लस 1 इंच घ्यायचं आहे, म्हणजे 15 इंच घेते आणि प्रिन्सेस लाईनसाठी अर्धा इंच एक्स्ट्रा घेते. शोल्डर 7 इंच आहे. कॉलर आहे म्हणून 1 इंच एक्स्ट्रा घेते. आर्महोलला 7 इंच घेते. बस्ट इथे 32 इंच आहे, तर 32चा चौथा भाग घ्यायचा आहे, 8 येईल. एक्स्ट्रा 3 इंच घेणार आहोत. या साईडनं ब्लाऊज फोल्ड करणार आहे, त्याच्यासाठी एक्स्ट्रा घेते अर्धा इंच. वेस्ट इथे 28 आहे, तर 28चा चौथा भाग 7 इंच येतो आणि प्लस 3 इंच प्लस अर्धा इंच. आर्महोलसाठी 1.5 इंच घेणार. फ्रंट आर्महोलसाठी याचा अर्धा घ्यायचा आहे आणि शेप देणार. प्रिन्सेस लाईनसाठी 3.5 इंच घ्यायचं आहे या साईडनं आणि वर 5 इंच. टक्स 1.5 इंचाचा टक्स द्यायचा आहे. आणि वर अर्ध्या इंचावर राऊंड शेप द्यायचा आहे. वरून अर्धा इंच मोजायचं आहे, सेम इथेही, आणि या टोकावरून क्रॉस लाईन ड्रॉ करायची आहे. नेक मी इथे 2.5 इंच घेते आणि फ्रंट नेक 7 इंच. जो 1 इंच एक्स्ट्रा आहे तो आपण फ्रंट साईडमध्ये घेणार आहोत आणि बॅकमधून तो कट करून घेणार. हा बॅक साईडचा आर्महोल आहे, तो आपण कट करून घेणार आहोत. वरून अर्ध्या इंचाने शोल्डर कट करणार. प्रिन्सेस लाईनसाठी फ्रंटमध्ये जो अर्धा इंच एक्स्ट्रा घेतलेला तो बॅक साईडमधून काढायचा आहे.
2.5 इंच घेणार आणि डीप 1.5 इंच. इथेही अर्धे इंचाने शोल्डर कट करणार. हा डिस्टन्स मी 2.5 इंच ठेवते आणि खालून 3 इंच. एक इंचावर जे आपण मार्क केले ते आपण कट करूया. स्लीव्स लेंथ 11.5 आहे, तर प्लस 1 इंच घेणार, 12.5 इंच. आणि या साईडनं 3 इंचावर मार्क करणार. स्लीव्स राऊंड 9 इंच आहे, त्याच्या अर्धा 4.5 येतो आणि प्लस 2 इंच. या लाईनचा जो सेंटर आहे तो घ्यायचा आहे. हा आपला बॅक साईडचा आर्महोल आणि हा फ्रंट साईडचा आर्महोल. अर्ध्या इंचाने स्टिच करून गला पालटून घेऊ. बॅक साईड मी इथे रेडी करून घेतले. मी इथे टक्स आणि दाबपट्टी करून घेतले. प्रिन्सेस कट आपण जॉईन करून घेणार. अर्ध्या इंचावर स्टिच करत प्रिन्सेस लाईन अटॅच करून घेणार. शोल्डर मी ते अटॅच करून घेतलाय. कॉलरचा ब्लाऊज शिवत असाल तेव्हा अगोदर शोल्डर अटॅच करूनच नंतर नेक मोजायचा आहे. .5 इंच येते. कॅनव्हास पेपर मी ते घेतलाय आणि तो फोल्डवर ठेवलाय. जेवढा आपला नेकचा राऊंड आले तेवढा इथे घ्यायचा आहे. फोल्डवर 10.5 आलेला 10.5 इथे घेतले मी. आणि जी इथे फोल्डेड साईड आहे तिथून वर 5 इंच घ्यायचं आहे आणि या पॉइंटवर राऊंडमध्ये शेप द्यायचा आहे. सेम लेंथचा मी ते कपडा घेतलाय, तो 4 फोल्डवर घेतलाय आणि वरनं आणि खालनं अर्धा इंच एक्स्ट्रा घेतलाय. कपड्याची जी फ्रंट साईड आहे ती मी त्या आतमध्ये ठेवते. ह्याच्यावर कडेला एक शिलाई मारून घेऊ.
सेंटर घेणार कॉलरचा आणि बॅकचाही. ब्लाऊजची बॅक साईड घ्यायची आहे आणि कॉलरची बॅक साईड खाली ठेवायची. अर्धा इंचावर स्टिच करणार. क्रॉस पट्टी मी काढून घेतले आणि ही साईड आपण पालटून घेऊ. स्लीव्स अटॅच करून फिटिंग करून घेणार.